हाय फ्रेंड्स, वेलकम टू बॅक वर्ड फॅमिली. आज आपण मुलांना वर्ड फॅमिलीमधील 2 लेटर 3 लेटर वर्ड्स कसे शिकवतात, की त्याचा प्रोनाऊन्स कसा करतात किंवा त्याचा साऊंड कसा, म्हणजे मुलांना इंग्लिश रीडिंग करण्यासाठी या शब्दांची रीडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे वर्ड जर मुलांना छान असे रीड करता येत असतील तर त्यांना इंग्लिश सहज वाचता येईल. आणि इंग्लिश कोणताही नवीन शब्द जरी असेल तरी सहज मुलं वाचतील. यासाठी मुलांना वर्ड फॅमिली थ्रू, म्हणजे या शब्दांना आपण CVC वर्ड पण म्हणतात. कारण सी म्हणजे कॉन्सनंट, व्ही म्हणजे व्हॉवेल्स आणि सी म्हणजे कॉन्सनंट, म्हणजे कॉन्सनंट, व्हॉवेल्स आणि कॉन्सनंट या प्रकारे ही वर्ड असतात. आणि भरपूर असे वर्ड जर आपण मुलांकडनं वाचून घेतले तर नक्कीच मुलांना इंग्लिश वाचणं इतकं सोपं होईल की अगदी नवीन शब्द देखील मुलं सहज वाचतील. चला तर आपण वाचूया. 80 वर्ड फॅमिली. 80 वर्ड ॲट, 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 क ॲट, कॅट, ॲट, मॅट, ॲट, रॅट, ह ॲट, हॅट. यामध्ये बरेच अजून शब्द तुम्ही ॲड करू शकतात ॲट वर्ड फॅमिलीमध्ये. ओके. देन AN ॲन, AN ॲन, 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 ॲन मॅन, प ॲन पॅन, फ ॲन फॅन, ट ॲन टॅन. याचप्रमाणे EN फॅमिली. EN मध्ये एन, EN एन, न एन, प एन पॅन. म्हणजे EN हे जर मुलांचं लक्षात आलं, त्याचं जर साऊंड लक्षात आला मुलांचा, तर पुढे आपण फक्त कॉन्सनंट एक लेटर लावला आणि त्याचं साऊंड सांगितला की मुलं पुढे लगेच वाचतील. म्हणजे प ॲन पॅन, ट ॲन टॅन, प एन पॅन, ट एन टॅन, ह एन हेन. ET वर्ड म्हणजे एट, एट, प एट पेट, ब एट बेट, ब एट बेट. आयनमध्ये आयन म्हणजेच इन, IN, इन, IN, इन वर्ड फॅमिलीमध्ये प इन, पिन, ट इन टीन, ट इन टीन, व इन विन. याप्रमाणे. आता IT वर्डमध्ये इट, इट, इट. इट वर्ड फॅमिलीमध्ये क इट, क इट किट, ह इट हिट, इट सिट, इट सिट. याप्रमाणे. नेक्स्ट OT वर्डमध्ये ओ ऑ, ट ऑट, ऑट वर्डमध्ये क ऑट, कॉट, ह ऑट, हॉट. याप्रमाणे. तसेच ऑप, ऑप वर्ड फॅमिली ट ऑप, टॉप, ह ऑप, हॉप. यामध्येही तुम्ही अजून स्पेलिंग ॲड करू शकतात. मिनिंगफुल स्पेलिंग घ्यायचे आहेत आपल्याला, त्याप्रमाणे तुम्ही त्या वर्ड फॅमिलीमध्ये शब्द ॲड करा आणि मुलांना द्या. आणि या पद्धतीनेच रीडिंग करून घ्यायची. पी लिहिला गेला पण तो TUB आहे. यू आणि बी. ओके. अब, ट ब टब, क ब कब, ट टब, क कब. UT वर्ड फॅमिलीमध्ये अट, क कट, ब बट, ह हट. याप्रमाणेच नेक्स्ट UN मध्ये अनवर्ड फॅमिलीमध्ये अनवर्ड फॅमिलीत ब बन, बन, सन, र
अनरण याप्रमाणे असे शब्द आपल्याला घ्यायचे आहेत आणि असे शब्द भरपूर आपण मुलांकडून वाचून घेतली तर याची प्रॅक्टिस दिली तर मुलं छान असे इंग्लिश रीडिंग करतात आणि सहज मुलांवर कुठलंही दडपण येत नाही आणि मुलं छान असे इंग्लिश रीडिंग करतात. म्हणून अगदी सोप्या पद्धतीने मुलांना दिलं तर मुलं इंग्लिशची भीतीही मनात राहणार नाही आणि मुलं इंग्लिश रीडिंग करतील. म्हणून या व्हिडिओचा तुम्हाला थोडंही मदत होत असेल किंवा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रेंड्स, थँक्यू फॉर वॉचिंग.